3, 2, 1 खेचा. पैसे 1, 2 हे का पैसे सुटलेले काय सरप्राईज काय काजल? सरप्राईज काय आहे? काय समजत नाही सरप्राईज काय आहे. पकड आता काजलला अजून रेडी पण व्हायचं आहे. हे बघा सरप्राईज घेऊन आलो आम्ही. पण अजून कशासाठी आणलं हे? बाप रे मंडळी बसले. चला काय हो सरप्राईज काय आहे? पण एवढं तुम्हाला एवढं रेडी करून बोलवलं आम्ही. आता आमच्या जरा वाईफला जरा रेडी करा. अरे काकी न्यू इयरची बिर्याणी राहिली होती ना. अरे वजन किती हालायला लागलं मला. राहू दे इकडे. ओके काजल लुक कसे वाटत? लुक मस्त एकदम मस्त वाटतंय. मस्त. बाकीचे 2 लपलेत की काय काजल? बाकीचे 2 आज भाकऱ्यांची ऑर्डर नाही आहे. कुठे आहेत मग? इकडे बसले. वा वा क्या बात आहे. वा चला आता काजल रेडी हो पटकन. तू पण तुम्ही घे सर बॉम्ब बिम काढलेत आणि बरोबर आहे का ना? काय सरप्राईज आहे सांगा मला. काय सांगितलं? ते होमस्टेला वर्ष होत असेल. होमस्टे कधी चालू केलेला? नवीन वर्ष झाला होमस्टेला चालू करून. बघूया काय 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 तुम्ही काकी सांगा. मला काय मी कोणाला सांग बघा. आम्ही इकडे काय केलं सर्वांना बोलवलं आहे पण कोणाला सांगितलं नाही कशासाठी बोलवलंय. आपल्या काकींना नेबर आहेत त्यांना विचारा. काकी सांगा काय कशासाठी तुम्हाला बोलवलं असेल? काय माहिती. ॲनिव्हर्सरी झाली आमची. हे बघा हे साक्षीताईचा मुलगा. नाव सांग बाबू तुझं. नाही बघा जे सरप्राईज आहे ते सर्वांपासून पण लपवलेलं आहे आणि तुमच्यापासून पण लपवलं. वरती बघा नो चेक इन नो चेकआउट. 4 रूम आपले खाली आहे म्हणून आपल्याला तो सरप्राईज प्लॅन करता आला आणि व्यवस्थित करता आला. तरी मला 12 वाजता करायचं होतं तर 1 वाजले बघा. आपल्याला सरप्राईज काय ते मी थोड्या वेळाने तुम्हाला सांगेलच. ॲक्टिवा जर आपली आत घेऊया बघा. ॲक्टिवा तिकडे ठेवली आहे. चला आता सरप्राईज रिव्हील करूया. आणि एक जण इकडे रेडी झालेत आणि मी माझ्या डेकसोबत पण रेडी आहे. चला रेडी आहे का? अंदाज खरा होता. नाही पहिला आपण तिकडे हे करूया बघूया आणि मग इकडे येऊया. या सर्वांनी या. नाही माल आल्यावर लावूया. माल बिल घ्या फक्त हातात. चप्पल घ्या. चप्पल घाला. चलिए बाकी सर्व रेडी बघा कसे झाले. आज कारला कमी आणि बायकांना जास्त बघतील आज. बाप रे सर्व कारण पुढे आणण्यापर्यंत सर्व दिसलं असतं ते म्हणून जरा पाठीत लपवलेले तिकडे. चला या. गाडीत नाही आलो आम्ही ऍक्टिव्हावरून आलो. अंदाज मला आलेलाच पण कोणी बरोबर गॅस नाही केला. मी केलाय. नाही नाही काल केलाय. काकीना विचार. काकीना विचार. चला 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 तुम्ही वा पुढे. नाही नाही तिकडेच ओपन करूया आपण. ये ते बॉम्ब बिम कुठे ठेवलेत मोठे? बॉम्ब ठेवले खुर्चीवर. परत चला आम्ही तुम्हाला सर्व दाखवू. A to Z दाखवू सर्व. घ्या काय गाडी तर दिसली. कोणती गाडी असेल? इकडे आम्ही लपवून ठेवले बघा गाडी. कारण ह्याच्यापेक्षा पुढे आणली ना तर तिकडे सर्व टेळत होते तिकडून बघत होते गाडी. नाही तर थांबा माझा राहू द्या. जावा सर्वांनी पडद्याला हात लावा. जावा सर्वांनी. फक्त काय करायचं मी जेव्हा बोलेल ना तर पडदा फाटी ढकलायचा. काजल हां पाठी
थांब ते घेतील पाठी आहेत माणसं ठेवलेली. आता गाडीला हात पण लावला. आता गेस करा कोणती गाडी आहे. छोटी गाडी आहे का मोठी गाडी आहे? मोठी आहे. एवढं सर्व बसणार नाही पण. चला आता इकडे व्हिडिओ कॉल लावला जाते. आपण जेवढे इकडे मुंबईवरून नाही येऊ शकले त्यांना सर्वांना एकच कॉन्फरन्स कॉलवर ते पण बघतील. रेडी? ओके. पार्टी रेडी आहे का? 3, 2, 1 खेचा. रेड कलरच बोलले. बरोबर आहे. ओके. आता याची वेलकम करूया. आपण इकडे का थांबवली? आता आपल्याला माला बिला लावून जरा पुढे घ्यायची ती गाडी. घेऊया. अरे वा. आणि तू पुढे आहे. ठीक आहे. बघूया आपलं बॉक्स साईडला बघूया. नंतर होईल काढायला. कसा फोडायचा होता? हे काढायचं कसं? फोड कसा? इकडे फोडायचा होता. इकडे फोडला. आता तू वापरता असल्या गोष्टी आम्ही आता मी कधी वाईला लावते. बाबू तू इकडे उन्हात ना. चला गडबड आमची चालू आहे. अरेंज करायला माणसं कमी. बापू ही काय उघड. इकडे आता बघा आम्ही गाडीत बसलो. बाकी सर्व रेडी आहेत. बस आता बस आल्यासारखी. नाहीतर मी पुढे घेणार होतो. बस न्यू गाडी बघा कशी वाटते. आता आपला कॅमेरा आपण असा ठेवूया समोर. ठीक आहे. कुठले गाडी आतमध्ये एवढा आवाज येणार नाही. थांबा आता इथेच. वडा वडा वडा. बघा सर्वांचे कॉल बिल एकत्र आहे मला. अरे बिपाशा बासु का कार ऐसा है, उसको अच्छा लगता है, उसका फेवरेट है बिपाशा बासु. ओके. चला चला आता सर्वांनी पूजा करा. हा पूजा करू दे. ते पूजा करू दे मग फोडा. चला करा पूजा सर्वांनी. म्हणून तुम्हाला सर्वांना बोललो आल्याला सर्व लेडीज लोकांचा हात लागू द्या. आता काम सोपं होईल ना पिकअप अँड ड्रॉपचा काकी. बोनट ना. हे बघा हार त्यांनी दिला आणि हार आम्ही आणलेला आहे. होय आपण पण घेतलेला. चला रेडी करूया सर्व. आता प्रत्येक गाडीला सजूया. चला लावा. हा वडा धरा पटकन. रुणाली कोणतरी ओढा नवीन ओढा. चला सर्वांनी पण माझ्यासोबत गाडीला हात लावा. हो सर्व घेतलाय. फोटो घे ना. फोटो असा. हा आता सर्व गाडी अशी उभे राहा. गाडीला असे हे करून आणि तसं फोटो काढूया आपण. फोटो काढ तू पण ये ना. हा हे काय मी आहेच. आता त्याच्यावरती स्वास्तिक काढलाय. बस झालं. मग आता एवढे सर्व लेडीज देवींचा हात लागला. आता काय आलेला गाडी साफ करायला लागणार आहे. 4 आणि 5 जरा
हात लावलेला सगळ्यांनी म्हणून हात लावतात सगळी सगळ्यांना काजू हळदी कुंकू लावते. चला बाकीचं तुम्ही हळदी कुंकूचं प्रोसिजर काढा. मस्त. आणि आपली गाडीची चावी आपल्याला हँडओव्हर झालेली आहे. 2 चाव्या ऑटोमॅटिक लॉक. चावी दिली का? हे झाली लॉक. मोठी मोठी चावी तिकडे दिली. आता ते काय तिकडे दिलं ते पण तुम्हाला दाखवतो बघा. कोणाची गाडी ही? काय करायचं साहेब? हा सर आपला संपूर्ण हिशोब आहे. 19 तारखेला आपण ऑनलाईन पेमेंट केलं होतं. ही आपली पेमेंट कंप्लीट असल्याची सही आहे. कुठे इकडे ना? हां. आमचे डिलेवरी इंचार्ज आहेत ते 5 लिटर पेट्रोल भरतील. त्यानंतर स्टेपनी टूल जॅक पाणी लाईट इंडिकेटर या सर्व गोष्टी दाखवल्या जातील. हां हां. ही आपल्या गाडीची टॉप मॉडेल आहे बघा काजल. ही टॉप मॉडेल आहे ड्युअल टोनवाली. आणि आपली छान वाटतं ना. रिटर्न गिफ्ट. थँक्यू. इथून रत्नागिरीची मँगोची फेमस आहे ह्या खायला. एक बस बस एक बस. ब्लॉग बाहेरूनच होणार आहे बघ अशी. चावीलाच बटन आहे. हां चावीलाच बटन दिलेलं आहे सर. ओके. आणि गाडी बघा कशी शोभते का बघ. ॲक्सेसरी सर्व लावलेले आहेत. बाकीचे डिटेल्स नंतर देऊया बरोबर ना. सर्व डेक बिग सर्व लावलेत. पैसे पडले तर ह्याच्यातून. हे बघ एवढे पैसे आलेत बघ. नकली पैसे. ते बाबूला दे ना. लावा तेव्हा पैसे आहेत त्याच्यात. तिकडे बघ पैसे आहेत ते बघ. पडले ते 200च्या नोटी आहे. घ्या पोरानं जा. हे जा विराज. जा बाबू पैसे दे बघ. तेव्हा तिने आणला जमून आण. ओंकार तुला पण थँक्यू आल्याबद्दल. तिळा लावू का तुला? थँक्यू. जाणून बुजून समोर काय. बद्दल थँक्यू तुला. कॉंग्रॅच्युलेशन करा. कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू काकी आल्याबद्दल. ओंकार तुला लावू का तिळा? हॅलो. पांढरा हे एवढं. जरा नमस्कार कर आधी. आम्हाला बघू दे. कसा नमस्कार? 2 पेजे आम्ही पकडले पाहिजे. तू 2 हात. माझे काय पाहिजे करते? ते बोलले. नाही ते बोलले. चप्पल काढा आधी. नाव दे. घातली चप्पल. काय भेटले? एवढे भेटले? बाप रे. नाही ते तुलाच ठेवत ते. 3 भेटले. बघा गाडीसाठी आम्ही एवढं सर्वांना बोलवलं. बाकी सर्वांना पण बोलवलं होतं पण बिझी होते सर्व ना आपापल्या कामामध्ये. कोण बाहेर आहेत तर कोण आजारी आहेत. चला या सर्वांनी खाली या. गाडी बघा मी जरा पुढे पार्क केली आहे. नंतर मग आतमध्ये घ्यायचं. मग तुम्हाला समजलं असेल मी का कर्व केलं. गाडी आतमध्ये घेता येईल, इथे घेता येईल. आणि आता एक सॉन्ग लागणार आहे. गडबड बघा गडबड. माझी नजर तर आपल्या कारवरच आहे. सर्व तुम्हाला ओपन करून दाखवतो. स्विफ्ट लिहिलेलं आहे आपली गाडी. एकदम रेड मस्त. बाकी सर्व तुम्हाला कसं वाटलं आपलं सरप्राईज सांगा जरा. कार कशी वाटली तुम्हाला? एकदम ब्रँड न्यू कार आपली 2024ची. म्हणून न्यू इयरला मी मागवली होती. मी ॲक्च्युली मागवली होती 1 जानेवारीला. पण 2 जानेवारीला ही डिलिव्हरी झाली. आणि 2 जानेवारी मी चेक केलं तर शुभ दिवस पण होतं. तर वेलकम करायला एकदम छान. आणि रेडी 3, 2, 1. इकडे डान्स चालू आहे. आणि मी इकडचं जरा खाली करतो. हे वरती करतो आहे. नंतर पूर्ण ह्याला लागेल. चला तुम्ही पण चला आमच्यासोबत डान्स करायला आता.
जरा जर एन्जॉयमेंट तर पाहिजे, जरा स्पार्कल तर झालाच पाहिजे, बॉम्ब तर फुटलेच पाहिजे सर्व. आणि इकडे सर्वांचा डान्स आहे व्यवस्थित. करा तुम्ही करा डान्स. तुम्ही विचार करत असाल मी दाखवत का नाही, दाखवलं ना ते लोक लाजतात आहे, म्हणून तुम्हाला थोडा शॉर्ट दाखवतोय मी. तुम्ही आता परत जा बाहेर बघा कसे डान्स करतात ते, इथून दाखवतो तुम्हाला. असं आता मी तुम्हाला आतून दाखवलं म्हणून ते नाचतात आहे. कॅमेरा नेला सुद्धा बंद केला. या तुम्ही पण नाचाल या. वेसवती पारून नेसली गो, वेसवती पारून नेसली गो, नेसली गो नवतारा. बस काजल फॅन लाव आतमध्ये. नाही थोडं तरी डान्स झालंच पाहिजे, एवढा मोठं सेलिब्रेशन आहे आपलं. थँक्यू डान्स केल्याबद्दल. आता डान्स का करायला लावला माहिती आहे का, जरा अजून भूक लागू दे ना. काकींची इच्छा होती, काकी न्यू इयरची पार्टी राहिली होती ना आपली, बघा डान्स पण झाला आणि बिर्याणी पण मागवली आहे. का रुणाली बरोबर ना, 2 in 1 झालं ना काम. कालच मागवली होती पण त्यांनी 2 जानेवारीला मला दिली. पाणी प्या. आता टेन्शन नाही, घरी ड्रॉप होणार आहे तिघांना. पाणी पिया. चला बिर्याणी फोडूया, कशी दिसते बिर्याणी बघूया का आता. काजल मस्त. काजल त्या डेकचा पण उपयोग झाला. रात्री अजून लाईट बीट लावून पाहिजे होता. हा करूया ना, या परत. गाडी घेऊन येतो परत, या तुम्ही वरती. आपल्या महिला मंडळाला खुश केला पाहिजे का काजल. महिला मंडळाला खुश केला पाहिजे ना. पकडा. नाही पहिला खुश केला पाहिजे माणसांना. रेडी. लाईनीत नाही, बाहेर या, उजेडात या. बाबू ये बाहेरच. फ्रीज मध्ये का उठायला नाही होत, एवढं डान्स केले त्यांनी. 2 मिनिटाच्या डान्स मध्ये बसले सर्व. पाणी पडते खाली. काय आहे पाणी आहे. आमच्या आनंदात तुम्ही सामील झाला यासाठी या काकी आतमध्ये या आमच्या नेबर आहेत. आमचे चांगले शेजारी. काकी थँक्यू. हे खरवस तुमच्यासाठी बरोबर मधून आले ना, जास्त नाही. कोण पार्टी राहणार आहे मॅडम घ्या. थँक्यू आल्याबद्दल. मम्मी आज आपण गॅसला जी सर्व्हिस देतो ना त्या ह्यांना सर्वांना द्यायचे. हे चांगले ताटा काढ. साक्षी ताई हे घे, ओपन करा बघूया मला कसं दिसते. मलाच बघायचं बाबा. व्हेज आहे पण आता नॉनव्हेज नाही, उपवास ना आपला, नाही तर नॉनव्हेज मागवलं असतं मी. मम्मी बघा मी दिसतंय का. अरे डबल प्रोडक्शन आहे. काजल कशी दिसते बघ. हा उघडा. अरे वा, ही स्पेशल मागवलेली आहे, वाफ आलेली आहे गरम. घ्या आता सर्वांना शेअर करा. गाडी ऑन व्हायच्या अगोदर ज्या चावी इकडे ठेवतो तशी मी हॅपी 1 जानेवारीला विश केली होती, हॅपी न्यू इयर. आणि गाडी आणायच्या अगोदर पण सांगितलं होतं की गाडी आणते, चावी तिथे राहू दे. ओके चला आता जेवायला घेऊया मस्त एकदम पोटभर. बरं वाटलं तुझ्या मुलाला आणलं, नाही तर हा कधी आला नव्हता. हे काय आलं. हा कोशिंबीर पण दिली आहे ना. आता ताटं गॅससाठी नाही भरायची, आपल्यासाठी भरायची. भरून भरा, जास्त भरा. हां मी सांगायचं राहिलोय बघा किती मस्त साक्षीताई एकदम मस्त नटले. आणि नमिता काकी तर ओळखायला देत नाही मला. आणि रुणाली तर बाहेरगावचीच वाटते. आणि जोईल काकीला वा क्या बात आहे. साऊथ इंडियन वाटतं. आपण कमी पडलो आज. काय करायला पाहिजे माहिती आहे, पहिला हे वरती केलं, बरोबर केलंस ना. हाय एक्सपिरियन्स आहे वाटतं, घरी जास्त बिर्याणी बनतात. काकी काय राहिलं आता पार्टीचं. आता डान्स झालं, गाणे झाले, बिर्याणी झाली, झालं ना. हा काल बोलत होत्या काकी. 31st झाली ना आपल्या. 2 in 1 झाली. 31st पण झाली, न्यू इयर पण झालं, सगळंच झालं. बघा
घ्या एकेकाने घ्या. काकी घ्या. बघा घरी जाऊन जेवायचं नाही, इकडे जेवायचं सर्वांनी. आणि ही बसूया. आणि मला बघू द्या, ही चांगली वाटते. ही आमच्या रत्नागिरीच्या हॉटेलचं नाव नाही घेणार, पण चांगलं हॉटेल होतं ना गाजल. आम्ही तो असं नाही केलं, एकदम चांगल्या प्रकारे मागवलंय. आणि बाबूचं नाव काय विराज. वरती जेवायचं आहे का? वरती नाही ना, बरं वरती कोण जाते बोलते खाली. चला ही झाली आमच्या कारची, आता वाढू दे त्यांना. हे आमच्या न्यू कारच्या पार्टी. काकी वरतीच बसा काकी, तुम्ही खाली नका बसा, वरतीच बसा. हां हां मग बसा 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 काकी, तुम्ही काकी बसा. घे चमचा देऊ काकी, चमचा. आता बरोबर तेवढे ताटं वाढा. गाडी कशी वाटली? हां तुम्हाला गाडी कशी वाटली? आता तो आपलं काम रात्रीचं सोपं झालं की नाही? एमर्जन्सीमध्ये मागवलेली आहे गाडी, पण नवीन वर्षाची मागवली, नवीन. ओके पाणी द्या. बघा तुमची बाहेर झाली काय बघा. मग आम्ही 2 3 4 5 झाली, 6वा ताट. चला. आणि आम्ही आपल्या सर्व व्ह्युअर्सला पण बोलव मम्मी जेवायला. सर्वांनी जेवायला या. बिर्याणी काय आमची 30 पार्टी पकडा, नाहीतर नवीन गाडीची पार्टी पकडा, नाहीतर न्यू इयरची पार्टी पकडा. सर्व 3 in 1 तुम्हाला दिलेली आहे. आणि तुम्ही पण सुद्धा या जेवायला. गाडी तर सर्व नंतर दाखवूच. ओके मी पण जेवतो. ही कोशिंबीर ठेव सेंटरला. तू ज्यांना ज्यांना पाहिजे ते घ्या. हे साक्षी नाही चांगले. ओके व्हेज आहे. नॉनव्हेजचा दिवस असतं तर बापरे लेग पीस मध्ये लेग पीसच ठेवले असते. आता आवाज केवढा आहे बघा आपल्या डेकचा. हाय. तर त्यानंतर बुबू कॉंग्रॅच्युलेशन, बुबू कॉंग्रॅच्युलेशन. अरे गाडीत बसणार काय? बुबू गाडीत बसला की बुबूला माहिती डॉक्टरकडे नेणार नाही बसणार ती. आमचे लास्ट फिल्डर राहिलेले आहेत. एकच फिल्डर आमचे लास्ट पर्यंत टिकून राहते. हा एक प्लेट बुबूला दे आमचे. ओके चला ना, आपलं बिर्याणी खाऊन झाली आणि बुबूला आपल्याला द्यायची आहे. बुबू गेली बघ वरती, जाऊ दे तिला. आणि त्यासोबतच आता मम्मी पण बघा कशी व्यवस्थित एकदम रेडी झाली आहे. आणि आय होप तुम्हाला सरप्राईज 50% लोकांनी हा गॅस केला असेल की आपलं काय सरप्राईज होतं. आपलं डेक पण बाहेर आहे एकदम मस्त. आणि तुम्हाला पण कसं वाटली आपली गाडी. चावी माझ्या हातात आहे, डबल चावी दिलेली आहेत. आणि आता मी कसे ड्रेस केलं आहे बघा. हे कॉम्बिनेशन तुम्हाला आवडलं का? मस्त छान आहे ना. छान आहे. बुबू येते मधी मधी. बुबू तुझा पण घेतला, तुझा पण घेतला आहे बघ. आपले पैसे पडलेले होते इकडे बघा. पैसे भरपूर आहेत, आता काव्याला द्यायला पाहिजे. भरपूर पैसे आहेत. 1 2 हे काय पैसे सुटलेले आहे पैसे बघा. 200च्या नक्की गाडीतून पैसे आलेत आहेत. कशी वाटते गाडी? आणि गाडी शोभते का मला सांगा जरा. गाडीच्या बाजूला उभा राहा, बघूया शोभते काय. ठेव मस्त शोभून गेली गाडी. तर कशी वन टाइमच घ्यायची होती ना. मग आम्ही सुरुवात केली होती दुसऱ्या गाडी. त्याची स्टोरी आम्ही सर्व सांगू. तिकडे उभी राहा तू. मॅचिंग झाली गाडीला. एकदम छान. वा वा वा. आजची ओपनिंग पूर्ण झाली बाबा. मम्मीची इच्छा का होती, कारण मी घ्यावं. मम्मीने नाही एकदम हे केलं असतं तर मी घेतली नसती. आणि मम्मीला माहिती आहे की मला हवी होती गाडी. मी जरा फायनान्स आणि सर्व फ्युचर प्लॅनिंगचा विचार करून घेत नव्हतो. पण सध्या बोलतात ना, कधी कधी ड्रीम पूर्ण करायला हवी टायमिंगवर. नाही तर वय झाला, म्हातारा झाला तर कधी चालवणार. आता यंग आहे, आता मी चालवणार. मी कधी फास्ट ड्रायव्हिंग रॅश ड्रायव्हिंग कधीच करत नाही. आता पप्पूला गाडी आली ना, माझी इच्छा एकदम मस्त पूर्ण झाली. एकदम मस्त झाली आता. बरोबर ना. घर, बंगला, गाडी आणि बायको, आई मेन पाहिजे असतं. त्यासोबतच आई आणि एवढी लव्हिंग फॅमिली सबस्क्रायबर सर्वजण आमच्या सोबत आहेत. तर एकदम आम्हाला छान वाटलं. आता त्यांना सर्वांना ड्रॉपसुद्धा करायचं आपल्याला. गाडीचं स्वागत होणार आहे सर्वांना. त्यासाठी तर आपण ते पण एक काय ना, त्यांच्यासाठी पण गाडी आहे. हो एकदम छान आहे बघा. मस्त एकदम. काय ते आल्याबद्दल धन्यवाद. गाडी कशी वाटली आमची? मस्त. आपली सगळ्यांची गाडी. येस आपलीच गाडी. कलर मस्त आहे.
कलर आणि आता आतमध्ये बसून पण बघा कशी वाटते ती. काय मम्मी? आम्ही गाडीत बसणार नवीन गाडी, पहिला नंबर आमचा. अरे वा. चला या बसा. चला गाडी ओपन झाली, आता बसा. पाठी 3 बसतात व्यवस्थित. हा उघडा. हा उघडून मला सांगा. हे कसं उघडणार? हे काजल हे थांब हे कसं उघडणार विचारतात. थांब साक्षी द्यायला बघू दे. थांबा लॉक आहे ना? उघडलंय बघा. आत बसा, मला आधी उतरायचं आहे ना. हा आता इंटिरियर पण तुम्ही बघून घ्या. टोटल ब्लॅक फिनिश आहे. बसलो काय? ए मम्मी आलो नंतर तुम्हाला राऊंड. एसी लावूया पहिला. बाय बाय काकी. गणपती बाप्पा मोरया. कशी वाटली गाडी आतून? आवडली ना? आवडली मस्त. एसीबीसी आहे ना बरोबर? थंड झालं काय? पुढचा रस्ता दाखव. आता रस्ता कसं तरी आहे म्हणून. चांगला नाही हो आमचा. जशी गाडी ही जे 34 किलोमीटर चालले आहेत ना, हे सर्व मीच चालवले आहेत. कारण मी 2 वेळ टेस्ट ड्रायव्हिंगला मी घरीपर्यंत आणली. हे सर्व किलोमीटर आमचेच आहेत. तुला कसं वाटतंय ड्राईव्ह करायला? एकदम सोपं. काय वाटत नाही की गाडी चालवतोय मी. हो ना, मस्त. हे बघा शाळा इकडे झालेलो आपण शाळेमध्ये ना. हो. गाडी म्हणजे असं पाहिजे एकदम स्मूथ गाडी. रोड पण तसा चांगला पाहिजे. हो रोड पण मग करा आता रोड चांगला. हो आता उद्यापासून कामाला लागता आम्ही. मग चला आता एकाचं घर आलं. आता इकडून उद्यापासून डांबर टाकाय सुरुवात. एकाचं घर आलं. इथे काकी इथे थांबव. थांबवा इथं. नाही नेते पुढे कुठे. कशाला एवढे लांब? आता उघडू कसं असत ना. जसं उघडतं तसं. नाही हो, नवीन गाडी आहे बा, मला भीती वाटते. हा उघडला बघा. बघ हा उघडलं. आणि लॉक होतात. बरोबर आहे. गाडी कशी माहिती का काजल, 1 मिनिट 2 मिनिटं चालू झाली ना की ऑटोमॅटिक लॉक होते. बाय बाय. झालं ना व्यवस्थित? हो जाते. हा आता नेक्स्ट स्टॉप. आता हे बघ सर्व लॉक झालं. इकडून सेंटर लॉकिंग आहे. हे गेलं ड्राईव्ह. काजल बघून घेतात तर काजलला शिकायची वाटतं गाडी. मी चालवणार आहे. आता दुसऱ्याचा स्टॉप आला. बाय थँक्यू आल्याबद्दल. बाय बाय. धन्यवाद. आता कोण आहे पाटी? आता बाबू पण घरी जाणार. आणि मला ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स विचाराल ना तर एकदम छान वाटतंय. मस्त ना? कम्फर्टेबल एकदम गाडी जशी मला पाहिजे होती ना तशीच. मला मेन कसं बाकी इतर कामं असतात, मला गाडी चालून पण दमायचं नाही. हो एकदम स्मूथ गाडी मस्त. AGS एकदम छान काम करते. सुझुकीवाले AGS म्हणतात त्यांना, याला आपण AMT पण म्हणू शकतो. हो. चला आपलं स्टॉप आलेला आहे. आता आपले नेक्स्ट मंडळी जात आहेत. बाय बाय. चल बाय. तर एकदम छान वाटतं. हे जे ACचे कवरच पण चांगलं आहे एकदम. AC पण एकदम चांगला कवर देतो याला, व्यवस्थित आहे. 2 नंबरवर वाचलं आहे. कमी केलं का? मी कंजूस आहे माहित ना. मस्त वाटतंय ना. एकदम कम्फर्टेबल गाडी. पण ही गाडी बघा, सुरुवातीला मी लहान गाडी घ्यायचा निर्णय का घेत होतो, कारण गावातले रस्ते छोटे असतात ना. हे कट टू कट गाडी. पण गाडीचं इंजिन नॉईज नाहीच आहे आतमध्ये. बिलकुल नाही. एकदम नाही, कायच नाही. रिव्हर्स जेव्हा आपण करतो ना तेव्हा इकडे रिव्हर्स कॅमेरा इकडे लावलेला आहे. तुम्हाला दिसेल बघा आता इकडे. दिसतंय का जरा पाठीवर? हो दिसलं का? हो तिथे आपल्याला दिसतं.